नमस्कार मित्रांनो, मी भारत बापू सावलवाडे, लठ्ठी एज्युकेशन सोसायटी सांगली संचलित श्रीमती अक्काताई नानानी हायस्कूल दत्तवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी विज्ञान शिक्षक म्हणून कार्यरत आहे. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचं स्वागत करतो आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता 10वी विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 2 प्रकरण क्रमांक 3 लाईफ प्रोसेसेस इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स पार्ट 2 किंवा मराठीमध्ये सजीवांमधील जीवन प्रक्रिया भाग 2 यातील दुसरा व्हिडिओ आज आपण पाहणार आहोत. दॅट मीन्स पार्ट 2. ओके, नाउ वी हॅव स्टडीड अबाउट दी सेक्झुअल रिप्रोडक्शन अँड असेक्झुअल मोड ऑफ रिप्रोडक्शन. What is the difference between these two that we have studied earlier? Though also, just for revision, we will discuss about that part. In sexual mode of reproduction, gamete forming organs are there which produce the gametes. These will be haploid, and haploid male and haploid female gamete will fuse together to form the zygote, and after formation of that zygote, later on that zygote will start to divide mitotically so that the number of cells will be increased. That is the sexual mode of reproduction. But in asexual mode of reproduction, here only mitotic division will take place. म्हणजे या ठिकाणी गुणसूत्री किंवा सूत्री विभाजन प्रक्रिया होणार आहे. इथं युग्मक तयार होण्याची प्रक्रिया होणार नाही. युग्मक तयार होणं, त्यांचं मिलन होणं, त्यांचं फलन होणं आणि त्यांच्यातून युग्मनस तयार होणं ही प्रक्रिया जशी लैंगिक प्रजननामध्ये होते तशी प्रक्रिया मात्र या ठिकाणी अलैंगिक प्रजननामध्ये होत नाही. मग आता इथं नेमकं काय घडतं तर इथं त्या ज्या काही पेशी असतील त्या पेशींच्यामध्ये सूत्री विभाजन पद्धतीनं त्या पेशींचं विभाजन होत राहतं, पेशींची संख्या वाढत राहते. म्हणजेच एका पेशीपासून 2 पेशी, 2 पासून 4 अशा प्रकारचे त्यांची संख्या वाढत जाणं हा प्रकार या ठिकाणी घडतो. आणि या ठिकाणी गुणसूत्रांची संख्या मूळची जी 2n इतकी असते, म्हणजे द्विगुणित असतात किंवा डिप्लॉइड असतात, ते तसेच राहतात. म्हणजे पुढील पेशीमध्ये पुन्हा गुणसूत्रांची संख्या 2n इतकीच राहते. मित्रांनो, या ठिकाणी पहिल्यांदा आपण असेक्झुअल रिप्रोडक्शन इन युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम्सचा अभ्यास करणार आहोत. म्हणजे एक पेशीय सजीवांच्या मध्ये अलैंगिक प्रजनन कसं घडतं ते या ठिकाणी आपण पाहायचं. दॅट मीन्स the first type of asexual reproduction in unicellular organisms is number 1 binary fission. Binary fission म्हणजे काय? Binary means in two आणि fission म्हणजे तुकडे पडणं. यांचे 2 भागामध्ये तुकडे पडतात, त्याला म्हणायचं आहे द्विविभाजन. ओके, म्हणजे मग या ठिकाणी काय घडतं, एक मूळ जी पेशी असते म्हणजे जी जनक पेशी असते त्या जनक पेशीचं सूत्री विभाजन पद्धतीनं विभाजन होतं. म्हणजे मूळ पेशीमध्ये, जनक पेशीमध्ये 2n इतकी गुणसूत्र असतात. त्यांचं सूत्री विभाजन होत असताना पुन्हा त्या 2nचं 4n इतकं गुणसूत्रामध्ये रूपांतर केलं जातं आणि त्यातले समान 2 भाग एकेका पेशीमध्ये पाठवले जातात. आणि त्याप्रमाणे तयार होणारी जे नवजात पेशी असतील, या तयार होणाऱ्या नवजात पेशींमध्ये सुद्धा प्रत्येकी 2n इतकी गुणसूत्रच गेलेली असणार आहे. अशा पद्धतीनं मूळ पेशीमध्ये 2n आणि नव्यानं तयार झालेल्या पेशीमध्ये सुद्धा 2n इतकी गुणसूत्र असणार आहे. यांना द्विविभाजन असं म्हटलं जातं. दॅट मीन्स द पेरेंट सेल विल डिवाइड मायटॉटिकली, म्हणजे सूत्री विभाजन पद्धतीनं त्यांचं विभाजन होईल, टू फॉर्म 2 सिमिलर डॉटर सेल्स. 2 एकसारखे असणारे डॉटर सेल्स तयार होतील. आता डॉटर सेल हा शब्द का वापरला? ओनली डॉटर हॅज द ॲबिलिटी टू गिव्ह बर्थ टू द नेक्स्ट जनरेशन. देअरफॉर दीज न्यूली फॉर्म्ड सेल्स आर कॉल्ड एज डॉटर सेल्स. ओके, एक्झाम्पल इज इन प्रोकॅरियोट्स, दॅट मीन्स इन बॅक्टेरिया, in protists, that means in amoeba, paramecium, euglena, etc. Then also this process will be observed in eukaryotic cell organelles like mitochondria, chloroplasts, etc. मित्रांनो, द्विविभाजन प्रक्रिया वेगवेगळ्या सजीवांच्या मध्ये कशा पद्धतीनं घडतात हे पाहण्यासाठी आपण पहिलं उदाहरण घेत आहोत, बायनरी फिशन इन amoeba. As you can see here, this is the structure of amoeba. Now this amoeba is irregular in shape.
Why? Because they have the pseudopodia, and these pseudopodia will change continuously their shapes, and due to the changing structure of this pseudopodia, amoeba is considered as a irregularly shaped unicellular organism. Okay, and this amoeba undergoes simple binary fission. That means first of all the nucleus is divided into two parts, and at any plane that division will take place, and these two parts will get apart from each others, and a small constriction on both the sides will be observed here, and when this constriction goes on increasing, it will meet at the center, and the two nuclei are now separated, and along with the cytoplasmic material, the two cells will get separated from each others. That means this is the single parent amoeba. Its nucleus gets divided into two parts. That means two nuclei are formed, and here constriction grows towards the center, and when this constriction will meet at the center, then the two cells will get separated. These will be the daughter amoebae. मित्रांनो, या ठिकाणी एका अमिबामध्ये हे जे छद्मपाद आहेत, या छद्मपादांच्या बदलत्या आकारामुळे तो अनियमित आकाराचा असा गृहीत धरला जातो. अशा या अमिबामध्ये केंद्रकाचं विभाजन प्रथम होतं, आणि त्याबरोबर त्या ठिकाणी असलेले जे पेशीद्रव्य आहे त्याचं सुद्धा विभाजन होतं, आणि प्रत्येकी 2N गुणसूत्र असलेले केंद्रक या ठिकाणी तयार होतात. 2 नवीन पेशी तयार होतील. अशा पद्धतीनं एक संकोच मध्यभागी वाढत राहतो कोणत्याही प्रतलातून, आणि तो पूर्ण या ठिकाणी एकत्र आला की त्या ठिकाणी 2 नवीन पेशी निर्माण होतात, आणि त्या 2 नवीन पेशींना नवजात अमिबा असं म्हणतात. हे आहे अमिबामधील साधं विभाजन. आता ज्या पद्धतीनं आपण अमिबामध्ये साधं विभाजन कसं घडतं याचा विचार केला, तसं आता आणखी थोडंसं आपण वेगळ्या पद्धतीनं विचार करूया. काही एकपेशीय सजीव असे आहेत की जे आकाराने लांबुडके आहेत. त्यांच्यामध्ये विभाजनाची प्रक्रिया कशी घडते हे समजून घेणं गरजेचं आहे. अमिबामध्ये इर्रेग्युलर शेप असल्यामुळं प्लेन ऑफ डिव्हिजन किंवा विभाजनाचं प्रतल कोणतंही असू शकत होतं, परंतु इथं मात्र आता पॅरामेशियम किंवा युग्लिना यांच्यामध्ये मात्र विशिष्ट पद्धतीनंच हे विभाजन घडणं गरजेचं आहे. आता ते का ते आपण या ठिकाणी पाहूया. ही संरचना एका विशिष्ट पद्धतीने आहे, आणि ही विशिष्ट पद्धतीनं कशी आहे ते आपण पाहूया. या ठिकाणी हे कॉन्ट्रॅक्टाईल व्हॅक्युल्स दिसत आहेत, म्हणजे संकोची रिक्तिका दिसत आहेत 2 बाजूला. या ठिकाणी मुखगुहेसारखा छोटासा भाग दिसतोय, आणि इथं बृहद केंद्रक आणि सूक्ष्म केंद्रक असे 2 भाग दिसत आहेत, म्हणजे मॅक्रो न्यूक्लियस आणि मायक्रो न्यूक्लियस असे 2 भाग दिसत आहेत. या दोन्हींचंही विभाजन होणं गरजेचं असल्यामुळं या ठिकाणी या दोन्हींच्या मधून जाणारं असं हे विभाजनाचं प्रतल जाणार आहे, म्हणजे आडवं विभाजन होणार आहे. त्यालाच आपण आडवे द्विविभाजन असं म्हणतो. दॅट मीन्स दिस इज ऑल्सो कॉल्ड ॲज ट्रान्सवर्स फिशन. The plane of division is in transverse plane with reference to the elongated cell. The elongation is in this direction, but the plane of division will go transverse to the elongation. This will take place in case of the paramecium. Now, in case of the euglena, euglena is elongated again, but here at one terminus of this euglena there is a flagella, a single flagella. Now, the resulting daughter cell should also have the flagella along with it. Therefore, the axis of division will pass through the flagella and the nucleus. Therefore, here the plane of division or the axis of division is along the length. That means along the elongation of the cell. मित्रांनो, या ठिकाणी कशाभिका जी आहे ती कशाभिका सुद्धा नवीन नवजात पेशीमध्ये निर्माण झालेली असली पाहिजे. त्याचबरोबर केंद्रकाचं सुद्धा विभाजन झालेलं असलं पाहिजे. या दोन्हींना साधणारी लांबीतून जाणारे विभाजनाचे प्रतल याच्यातून जातं, आणि मग त्यामुळं या ठिकाणी द्विविभाजन होतं, म्हणजे लांबट पेशीच्या लांबीतून उभा विभाजनाचा अक्ष जातो आणि मग विभाजन घडतं. याला उभे विभाजन असं म्हणायचं आहे. नाव
The second method of asexual reproduction in unicellular organisms is multiple fission in protists. प्रोटिस्ट्स म्हणजे काय हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. आदिजीव किंवा दृश्य केंद्रकी एकपेशीय सजीव आहेत, यांच्यामध्ये घडणारी ही प्रक्रिया आहे. अगेन दी फर्स्ट एक्झाम्पल इज ऑफ अमिबा. मित्रांनो, या ठिकाणी अमिबामध्येच ही प्रक्रिया घडणार आहे. आता ही प्रक्रिया नेमकी कशी घडते ते आपण थोडंसं पहा. ॲज हिअर अमिबा इज शोन विच इज इरेग्युलर इन शेप. Nucleus is shown in amoeba and cytoplasm is also shown. This is the parent amoeba cell. Now in adverse conditions, म्हणजे प्रतिकूल परिस्थितीमध्ये, जेव्हा दुष्काळी परिस्थिती असेल, पाण्याची किंवा अन्नाची कमतरता आहे अशी परिस्थिती जेव्हा असेल, तेव्हा ही प्रक्रिया घडणार आहे. अशी प्रक्रिया घडत असताना पेशीचा मृत्यू होऊ नये म्हणून या ठिकाणी त्या पेशीभोवती एक जाडसर पुटी तयार होते, म्हणजे सिस्ट तयार होते. अँड दॅट सिस्ट विल बी दी प्रोटेक्टिव्ह कवरिंग अराउंड दी सेल सायटोप्लाझम. अँड इनसाइड दॅट दी सेल सायटोप्लाझम इज देअर अँड दिस इज दी न्यूक्लियस इज देअर. नाव दिस न्यूक्लियस गेट्स डिवायडेड फॉर मल्टिपल टाइम्स and along with the every division, the every small nucleus will have a small amount of cytoplasm around it. म्हणजे या केंद्रकाचं भरपूर विभाजन होतात आणि या भरपूर विभाजनाच्या वेळेला प्रत्येक केंद्रकाभोवती थोडा थोडा सेल सायटोप्लाझम म्हणजे पेशी द्रव्य त्याच्याभोवती राहतो, त्याच्याभोवती मेम्ब्रेन तयार होतं आणि मग अशा पद्धतीने खूप मोठ्या प्रमाणामध्ये अमिबाळे तयार होतात. दॅट मीन्स the small amibulae are formed inside this cyst, and whenever the favorable condition appears, जेव्हा वातावरण पोषक होतं किंवा चांगल्या पद्धतीचं वातावरण त्या ठिकाणी त्याला वाटायला लागतं, त्यावेळेला ती पुटी फुटते आणि त्या पुटीमधील असलेली सर्व अमिबाळे आता त्यातून बाहेर येतात. That means whenever favorable conditions will appear at that time, the cyst will get ruptured and all the amibulae which are present inside that cyst, they will come out of the cyst, and now the every small amibulae will start to live as an individual amoeba. So one can take the notes from this. मित्रांनो, मगाशी ज्या या सर्व गोष्टींचं स्पष्टीकरण दिलेलं आहे तेच मी पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्यासमोर मांडलेलं आहे. कशा पद्धतीनं ते प्रत्यक्ष सगळ्या प्रक्रिया घडतात याच्याबद्दल आपण चर्चा केलीच आहे. त्यामध्ये काही गोष्टी सांगायच्या राहून गेल्या होत्या की काही ॲडव्हर्स कंडिशन्स किंवा घातक प्रक्रिया म्हणजे काय, रासायनिक पदार्थ, विषारी पदार्थ यांचा काही संपर्क आला असेल किंवा पाणी कमी झालं असेल किंवा काही आणखी प्रतिकूल परिस्थिती असेल, अशा वेळेला या मल्टिपल फिशन किंवा बहुविभाजन पद्धतीनं ही अमिबाच्या विभाजनाची प्रक्रिया घडू शकते आणि त्यावेळेला शेवटी यातून नवजात अमिबा भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये बाहेर पडत असतो. नाउ दी थर्ड टाइप ऑफ asexual reproduction in unicellular organisms is budding in unicellular yeast. एकपेशीय किण्व पेशी ज्या असतात त्यांच्यामध्ये ही प्रक्रिया कशी घडते त्याच्याबद्दल आता आपण विचार करूया. मित्रांनो, ईस्ट सेल म्हणजे किण्व पेशी ही अशी लांबट आकाराची, ज्या पद्धतीने आपण पाण्याचा थेंब दाखवतो तशा पद्धतीने एका बाजूला निमुळतं टोक आणि दुसऱ्या बाजूला गोलाकार आकार असलेली ही पेशी असते. ही किण्व पेशी जी आहे बडिंग प्रोसेसनी असेक्झुअल रिप्रोडक्शन त्याचं पूर्ण होतं, म्हणजे त्याला आपण कलिकायन असं आपण म्हणूया. आणि मग या कलिकायन प्रक्रियेमध्ये काय घडतं, समजा ही एक किण्व पेशी आहे, तिची पूर्ण वाढ झाली की पूर्ण वाढ झाल्यानंतर त्या निमुळत्या टोकाकडील बाजूला एका बाजूला या ठिकाणी एक छोटासा बारीक फुगवटा येतो. A small bulge is produced. In that bulge, the diploid number of chromosomes which are present at the nucleus, they are multiplied into 2 and one part of that is now entering into this bulge. या फुगवट्यामध्ये त्यातला एक भाग त्याच्यामध्ये शिरतो. तो त्या ठिकाणी गेला की ती जी कळी किंवा तो जो बड आहे, तो जो फुगवटा आहे, तो हळूहळू वाढायला लागतो आणि मूळ पेशी तशीच राहते. पूर्ण वाढ झाल्यानंतर ही जी काही कलिका आहे ती कलिका त्या मूळ पेशीपासून
तुटते आणि त्या ठिकाणी नवजात किण्व पेशी, दॅट मीन्स ए न्यू डॉटर सेल ऑफ ईस्ट विल बी प्रोड्युस्ड अँड इट विल गेट डिटॅच्ड फ्रॉम दी ओरिजिनल पेरेंट सेल. म्हणजे मूळ पेशीपासून ही नवजात किण्व पेशी सुटी होते, तुटते, बाजूला जाते आणि ती स्वतःची स्वतंत्र वाढ पुढं सुरू ठेवते. मराठीतून नोट्स आपण या ठिकाणी जरूर पाहू शकता. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ आपण पाहिलाच असेल, त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, माझं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. स्टे कनेक्टेड. इथून पुढील भागामध्ये आपण बहुपेशीय सजीवांच्या मध्ये होणारं अलैंगिक प्रजनन कसं असतं ते पाहणार आहोत. धन्यवाद.